हॅलो गाईज, कसे आहात? आज आपले मोबाईल सोबत एक्सपेरिमेंट करणार आहोत आणि त्या बॉम्ब सोबत त्याला उडवणार आहोत. तर पाहू बरं कसं उडतात आणि काय होईल ते माहित नाही मला. चले एक काम कर, 200 रुपया दे और 50 रुपया काट ओवर एक्टिंग के वजह। तो क्या नाचो मैं? हा मोबाईल बिघडेल आहे. अरे बहुत मनुष्य लग रहे हो, मत करो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। आमचा मोबाईल तो फार उडवला, पण तो आता कुठं पडलाय तो बघू बरं, भेटतो का. तो रुको जरा, सबर करो। बोला धक्का बुक्की नहीं करने का, आराम से लेने का। हाँ, हा बघा कसा झाला, त्याचे 3 पार्ट. हा पहिला पार्ट, हा दुसरा पार्ट आणि हा तिसरा पार्ट. कौन है ये लोग? कहां से आते हैं ये? आपले त्याचे मोबाईलवर गुलाल पण टाकू बरं. गुलाल उडतो का बरं. बस बस. खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।
शेट ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाकर शेट ठोक दीजिए, 5,000 लौटे दिख जाना चाहिए। ये 4,000 के लिए मैं यहाँ पे